अनंत टी दे रिफ्रेश हमी। कोकण बाजाराच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त निलेश राणे यांनी दादर स्काउट हॉल येथील विक्री प्रदर्शनास भेट देत कोकणातील उद्योजकांना शुभेच्छा दिल्यात। कोकण बाजार हा आपल्या मराठी कोकणी लघु उद्योजकांसाठी एक व्यावसायिक अभिनव आणि सातत्यपूर्ण व्यासपीठ आहे, जे त्यांना स्वतःचं हक्काचं मार्केट मिळवून देण्यासाठी सुरू करण्यात आलंय। मागील 3 वर्षात कोकण बाजारानं 1 लाखांहून अधिक समविचारी लोकांच्या उत्स्फूर्त सहभागानं 74 भव्य प्रदर्शनांचे यशस्वी आयोजन केलंय। ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमांचा प्रभावी उपयोग करत नवउद्योजकांना व्यवसाय वाढीसाठी भक्कम प्रोत्साहन आणि नवी दृष्टी प्रदान करण्यात कोकण बाजार नेहमीच अग्रेसर राहिला आहे। ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उद्योजकांच्या सक्रिय सहभागामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला। 100% मराठी कोकणी उद्योजक असलेला हा 75वा अमृत महोत्सवी कोकण बाजार विक्री प्रदर्शन 11 आणि 12 जानेवारी रोजी स्काउट हॉल छत्रपती शिवाजी पार्क दादर वेस्ट मुंबई येथे आयोजित करण्यात आला। या प्रदर्शनाला आमदार निलेश राणे यांनी भेट दिली। यावेळी आमदार निलेश राणे यांनी कोकणातील या सर्व उद्योजकांच्या व्यवसायाला भेट देत त्यांना शुभेच्छा दिल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।